So much, ma'am, for that lovely introduction. Respected Dr. Renuka Savre, ma'am, Professor Swasthawritta, Dr. Ratna Gadgil, ma'am, Professor Nidan, Dr. Pragati Wagmare, ma'am, Professor Sahida Department, and Dr. Aparna Gade, ma'am, Professor Dravyagun Department. Also, all the respected dignitaries. Thank you. All the respected dignitaries, teachers, and my dear students. We are not here to, kind of any lecture or something. I'm just here to share my experience with you all. म्हणून असं फिरता नाही येणार माईक, आवाज नाही येणार ना, पण आवाज नाही येणार. माझा आवाज जातोय का? मागेपर्यंत येतोय? मला वाटत नाही माईकची गरज आहे. अच्छा, लँग्वेज कुठली प्रेफर करणार? हिंदी, मराठी, इंग्लिश? मराठी. इंग्लिश थोडी ब्लेंडेडच राहील, तुम्हाला समजेल असंच राहील. ठीक आहे. जरी मॅडमने एवढं मोठं इंट्रोडक्शन दिलं असलं तरी मी खूप कोणी मोठी टीचर नाही. मी तुमच्यासारखी एक विद्यार्थिनी आहे. अजून पण मी शिकते आहे आणि जे काही आतापर्यंतचे अनुभव आहे ते तुमच्या पुढे मी शेअर करणार आहे. ठीक आहे. काय टॉपिक आहे आजचा आपला? I want you to know what is the topic. Topic काय आपला? Okay, it is on behalf of the International Yoga Day. That's right. But what is the topic? I think it is written on the projector. Display होता है. दिसताय सगळ्यांना? मागच्यापर्यंत दिसताय? दिसताय का नाही? बोला. Unplugged to realign. What is unplugged? Unplugged गाणी ऐकली असतील तुम्ही आतापर्यंत, I guess. What is that unplugged thing? Can anyone tell what is unplugged? No? तुमची काही जणांची PA पण सुरू आहे बहुतेक ना, अभ्यासाचा मूड असणार आणि हे काय मध्येच मेडिटेशन वगैरे. पण नाही, हे तुमच्या खूप कामाचं आहे म्हणून मी आज इथे उभे. आणि ते तुम्हाला जर फॉलो केलं तर ते थ्रू आउट युअर लाईफ इट विल सर्व यू. आय प्रॉमिस दॅट. ठीक आहे. सो व्हॉट इज टुडेज टॉपिक? इज अनप्लग टू रिअलाइन. व्हॉट इज अनप्लगिंग? Unplug is to detach from something. Okay. Now I want you to all detach from your cell phones. I want you to then please switch it off. First page. We are here to unplug. Okay. Zen mode असतो सगळ्यांच्या मोबाईलमध्ये असतो है ना, सगळ्यांचे स्मार्टफोन आहेत. Put it that on Zen mode. ठीक आहे. म्हणजे आपण 15-20 मिनिटं, अर्धा तास शांतपणे जे काही मी सांगण्याचा प्रयत्न करते ते तुम्हाला समजेल. ठीक आहे. अलाइन म्हणजे काय? व्हॉट इज अलाइन? अलाइनमेंट विथ व्हॉट? अलाइनमेंट म्हणजे रियुनियन. ठीक आहे. अलाइन होणे. कशाशी अलाइन होणे? स्वतःशी. मॅडमने एकदम परफेक्ट उत्तर दिले आहे. स्वतःशी. काय गरज आहे बरं रिअलाइनमेंट होण्याची? शब्द रिअलाइन आहे, अलाइन नाही. ठीक आहे. म्हणजेच काय? आपण ऑलरेडी जुळलेलो आहोत. आपलं मन, आपला आत्मा, आपलं शरीर हे जुळलेलं आहे. पण ते खरंच जुळलं आहे का? त्यामुळे तो शब्द आहे रिअलाइन. ठीक आहे. अनप्लग टू रिअलाइन. आता सध्याचं जग आहे ते आहे डिजिटल वर्ल्ड. ठीक आहे. आपण त्याच्याशिवाय राहू शकतो का? नाही. ओके. शार्प आन्सर इज नो. वी कॅनॉट. ना, मोबाईलचे व्हॉट्सअपचे मेसेजेस, स्नॅपचॅट्स, इंस्टाग्राम रील्स हे सगळं जोपर्यंत स्क्रोल करत नाही आपला डे सक्सेसफुल होऊ शकत नाही. असं एक इक्वेशन बनलं आहे आपलं आहे. थोडंसं मोस्ट ऑफ द स्टुडंट्सचं तरी आहे. चला, टीचर्स लोकांचं नाही म्हणणार मी, पण यंग स्टुडंट्स जे माझ्यासमोर मॅक्सिमम नंबर्सनी बसले आहेत त्यांचं तरी थोडंसं असं आहे की अनटिल अँड अनलेस वी स्क्रॉल डाउन आज का दिन कुछ तो ऐसे फोमो लग रहा है ना. फोमो. व्हाट इज फोमो? फिअर ऑफ मिसिंग. व्हॉट वी मिस? काय मिस करतो आपण? वी मिस सोशल अपडेट्स, वी मिस आवर फ्रेंड्स मॅसेजेस,
की जुन्या कुठल्या तरी ग्रुपचा काहीतरी मेसेज, वी ऑल मिस आउट दॅट थिंग्स. बट वॉट अबाउट युअर सेल्फ? हॅव यू एव्हर वंडर्ड की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय करायचं आहे, याचा कधी कोणी विचार केला? दॅट इज वॉट रिअलाइनमेंट इज. व्हॉट इज रिअलाइनमेंट टू युअर सेल्फ, युअर इनर पीस. इनर पीस ऐकलं असेल, कुंग-फू पॅन्डा, हे खूप सारे ॲनिमेटेड मूवीजमध्ये असतात, इनर पीस. व्हॉट इज दॅट इनर पीस? व्हॉट इज दॅट इनर पीस? व्हॉट मॅटर्स टू यू? मोस्ट ऑफ द टाइम कसं होतं, आपण खूपदा मोस्ट ऑफ द टाइम व्हॉट हॅपन्स, वी ऑलवेज लुक टू अदर्स फॉर देअर ओपिनियन ऑफ अवरसेल्फ. वी डू नॉट बिलीव्ह इन व्हॉट वी हॅव. आपल्याला माहिती आहे आपल्याकडे काय असतं, पण बरेचदा मोस्ट ऑफ द टाइम काय होतं की दुसरे काय जजमेंट देतील, दुसरे काय विचार करतील, याचाच आपण पूर्ण वेळ विचार करत असतो. पण आपला सेल्फ जे आहे, तुमच्या आतलं जे आहे, जे तुम्हाला काहीतरी चांगलं करण्यासाठी मोटिवेट करत असतं, ते बरेचदा या सगळ्या फॉल्स इम्प्रेशन आणि फॉल्स परसेप्शनमुळे ते कुठेतरी हरवून जातं. ठीक आहे ना. आपण एक मेडिटेशन करणार आहे, पण शेवटी करू. पहिले थोडंसं आपण हे जे मी सांगण्याचा प्रयत्न करते ते थोडंसं पहिले समजून घ्या, आणि मग आपण एक 3-4 मिनिटाचं एक मेडिटेशन हे करू सेशन. आपण बघूया व्हॉट इज मेडिटेशन. काय आहे मेडिटेशन म्हणजे? काय वाटतं काय असतं मेडिटेशन? ओम. डोळे बंद करून फक्त ओम म्हणणे. ओके, माइंडफुलनेस ऐकलंय कधी कोणी? व्हॉट इज माइंडफुलनेस? माइंडफुलनेस, व्हॉट इज द लिटरल मिनिंग ऑफ माइंडफुलनेस? येस. एक्झॅक्टली. ठीक आहे, म्हणजे लक्ष केंद्रित राहणे. ठीक आहे, कुठल्या तरी एकाच गोष्टीवर पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करणे आणि तोच विचार डोक्यात येणे. आपण माइंडफुलनेस प्रॅक्टिस डेली रुटीनमध्ये पण करू शकतो. जसं आता तुम्ही इथे बसले आहात, सो ट्राय टू ॲब्झॉर्ब अँड लिसन टू एव्हरी ईच वर्ड वॉट आय एम अटरिंग टू. जे तुम्ही ऐकता आहे ते सगळं ॲब्झॉर्ब करा. त्याच्यानंतर तुमच्या बाजूला जी एअर प्रेझेंट आहे, जी तुम्ही ब्रीद इन ब्रीद आउट करता आहे, ठीक आहे, तुमच्या आजूबाजूला कसला आवाज येत आहे, कूलरचा आवाज आहे, साऊंडचा आहे, मध्येच पानांचा आवाज येतो थोडा, हे सगळं जे मायन्यूट ऑब्झर्वेशन आहे हे सगळे फील करणं, दॅट इज माइंडफुलनेस. माइंडफुलनेस टू ईच अँड एव्हरी टास्क वी डू. ओके. ठीक आहे. आता मला सांगा, हे मेडिटेशन जे आहे त्याचे तर खूप प्रकार आहेत, त्याच्या डिटेल्समध्ये आपण जाऊ नये. तुम्ही जेव्हा त्याचे थिओरॉटिकल पार्ट बघाल तर खूप साऱ्या प्रकाराने आपण मेडिटेशन करू शकतो. मेडिटेशन म्हणजे काय? समोर लिहिली आहे डेफिनेशन. म्हणजे काय? फोकसिंग, प्रॅक्टिस ऑफ फोकसिंग. फोकसिंग ऑन व्हॉट? फोकसिंग ऑन एनिथिंग. म्हणजे आपण इव्हन आयुर्वेदामध्ये, आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सेकंड इयरला आहात, तुम्हाला स्वस्थवृत्तामध्ये आहे, ठीक आहे, ध्यान धारणा समाधी माहिती आहे सगळ्यांना. त्याच्यातला कुठल्या पार्टमध्ये आपण येतो? ध्यान. ठीक आहे, ध्यानाचे आपण किती वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो ध्यान? त्राटक करू शकतो, बिंदू, कुठलंही आपण एक आपला जो काही एक पॉईंट आहे, मग भलेही आपण देवासमोर बसून करू शकतो, ओंकारासमोर बसून करू शकतो, एका बिंदूसमोर बसून करू शकतो. दॅट इज फोकस. पण कधी कधी काय आता आपल्याला कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं ना. असं म्हणजे जरुरी आहे का की शांतता पाहिजे, अगदी समोर काही एखादी वस्तूच पाहिजे, त्याच्याशिवाय फोकस होणार नाही, त्याच्याशिवाय मेडिटेशन होणार नाही, असं होईल का? नाही. तुम्ही डोळे बंद करून सुद्धा जर तुम्ही हॅबिच्युअल राहाल तर तुम्ही कुठेही बसल्या बसल्या सुद्धा मेडिटेट करू शकता. ठीक आहे. मेडिटेशननी काय होणार? का होणार मेडिटेशननी? फायदा काय होतो मेडिटेशन? कोणी सांगू शकेल? एनीवन? What are the benefits of meditation? ते लास्ट बेंचमध्ये जे कुजबुज सुरू आहे ना,
ती कुजबूज बंद होऊन जाईल तर तुम्ही मेडिटेट कराल. ठीक आहे, कळत आहे लास्ट बेंच? ठीक आहे ठीक आहे. मी इथे काय कोणाला पॉईंट आउट करायला आलेली नाही आहे. मी तुम्हाला तुमच्या भल्याचीच गोष्ट इथे एक्सप्लेन करायला आली आहे. ठीक आहे. मेडिटेट जेव्हा आपण करतो, जेव्हा आपण आपला फोकस वाढवतो आणि कुठल्या तरी एका गोष्टीवर जेव्हा फोकस करतो, तेव्हा आपलं जे पूर्ण काय म्हणतो बॉडीली जे सिक्रिशन्स आहे किंवा बॉडीली जे न्यूरो ट्रान्समिटर्स आहे त्या सगळ्यांना आपण कंट्रोल करतो. कसं करणार कंट्रोल? कुठली सिस्टीम असते इमोशनल हे करण्यासाठी? सांगा. बरोबर सांगितलं कोणतरी. लिम्बिक सिस्टीम. लिम्बिक सिस्टीममध्ये काय काय असतात कंटेंट्स? तुम्ही मेडिकल स्टुडंट्स आहात तर तेवढं मी विचारू शकते. लिम्बिक सिस्टीममध्ये हायपोथॅलॅमस, अजून हिपोकॅम्पस आणि अमिगडाला. येस करेक्ट. ठीक आहे. या तिन्ही मिळून बनते आपली लिम्बिक सिस्टीम. काय करते लिम्बिक सिस्टीम? काय करते लिम्बिक सिस्टीम? करते काय? इमोशन्स कंट्रोल करते. ठीक आहे. पण त्याच्यावर जास्त काही आहे का आपल्याला पोर्शनमध्ये? काही नाही, फक्त शॉर्ट नोट येते आपल्याला बस लिम्बिक सिस्टीमवर. त्याच्यावर डिटेल इट इज व्हेरी हार्ड टू स्टडी लिम्बिक सिस्टीम. ठीक आहे. जरी आता भरपूर रिसर्च आणि भरपूर नवीन नवीन एक्सपेरिमेंट्स होत आहेत, पण तरीही आता लिम्बिक सिस्टीमबद्दल ते लोक सायंटिफिकली इतकं सांगू नाही शकणार जितकं बिईंग अन आयुर्वेदा स्टुडंट आपण जास्त चांगल्याने एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे. काय एक्सप्लेन करू शकतो? तुम्ही कोणी सद्गुरूंचं नाव ऐकलंय? ऐकलंय सद्गुरू? ओके. त्यांचं एक खूप छान पुस्तक आहे इनर इंजिनिअरिंग. असे भरपूर पुस्तक आहेत, बट एक आहे इनर इंजिनिअरिंग. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला आहे. तो मी सांगते कारण खूप इंटरेस्टिंग आहे. एकदा एक रिसर्च ऑर्गनायझेशनला एक एक्सपेरिमेंट करायचा होता आणि बिंग सद्गुरू सगळ्यात काय म्हणतो आपण पॉवरफुल जे आहे, ज्यांनी जे स्वतःच्या बॉडीला कंट्रोल करू शकतात असं त्यांच्या बऱ्याचशा गोष्टीतनं सिद्ध झाल्या, तर त्यांनी बोलवलं आणि त्यांनी काय म्हटलं की आम्हाला एक एक्सपेरिमेंट करायचा आहे आणि तो आम्हाला तुमच्यावर करायचा आहे. तर जनरली सद्गुरू ज्यांना माहिती आहे फार मिश्किल स्वभावाचे आहे. ते म्हणे की मी नाही करणार आहे तुमचं एक्सपेरिमेंट वगैरे, मला काही इंटरेस्ट नाही, त्याचं मला काय बेनिफिट आहे? ते म्हणे की नाही, जर त्या एक्सपेरिमेंटमध्ये आपल्याला काय प्रूव्ह करू शकलो आपण काही, तर त्याचे खूप सारे बेनिफिट्स मिळतील म्हणजे समाजाला. मग सद्गुरू म्हणे ठीक आहे, चला समाजाला काही मिळेल तर मग मी करतो. मग त्यांनी काय केलं, त्यांनी खूप सारे इलेक्ट्रोड्स लावले आणि त्यांनी एक स्पेसिफिक करंट पास केला आणि त्यांनी म्हटलं की आता तुम्ही मेडिटेट करा. ते म्हणे की असं कसं मेडिटेट करू, मला नाही करायचं मेडिटेशन. ते म्हणे नाही, मेडिटेट तर करावं लागेल, आमचा एक्सपेरिमेंटच त्याच्यावर आहे. ते म्हणे की माझ्यासाठी असं काही मेडिटेशन वगैरे नाही आहे, मी फक्त शांत बसू शकतो बा, मी बाकी काही नाही करू शकत. तर म्हणे ठीक आहे, ते करा, तुम्ही शांत बसा. मग सद्गुरू शांत झाले आणि त्यांच्या त्या मेडिटेशनच्या अवस्थेमध्ये गेले आणि 5 मिनटं 10 मिनटं ते इलेक्ट्रोडवरनं काहीतरी त्यांना जाणवत होतं की काहीतरी होत आहे. मग 10 मिनटानंतर त्यांना असं फील व्हायला लागलं कुठेतरी की कोणीतरी त्यांना मारत आहे त्यांच्या जॉईंट्सवर. म्हणजे आपण जसं रिफ्लेक्सेस घेतो नी हॅमर, तसं त्यांना सगळ्या जॉईंटला मारत होतं कोणीतरी. त्यांना जर आश्चर्य वाटलं, पण त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला मेडिटेट करायचं आहे. ते काय मेडिटेशनमधून बाहेर आले नाही, त्यांना फील होत होतं. मग शेवटी त्यांनी काय केलं, त्यांच्या बॅकला काहीतरी जोरात ट्रिगर केलं आणि सद्गुरूंचा त्यांनी असं सांगितलं की मला कुठेही हात लावला तर मला प्रॉब्लेम नाही होत, पण मला बॅकला हात लावला तर मला त्रास होतो. म्हणून त्यांनी एकदम डोळे उघडले. तर ते म्हणे तुम्ही काय करताय, मी एवढं मेडिटेशन करतोय छान आणि तुम्ही का मला डिस्टर्ब करताय? तर ते म्हणे की तुम्ही जिवंत आहे की नाही हे आम्ही बघत होतो. म्हणजे कसं काय जिवंत? म्हणजे तुमचा आम्ही जे इलेक्ट्रोड्स लावले आणि त्याचं जे आम्हाला वेव्ज मिळत आहेत गॅमा रेज, त्याच्यावर आमचा स्टडी होता एस्पेशली. आणि अकॉर्डिंग टू दॅट तुमचे जे ब्रेन आहे तो डेड आहे वेन यू मेडिटेट. ते म्हणे की यार मला डेड म्हणा, पण माझ्या ब्रेनला काही डेड म्हणू नका. So this wonderful experiment showed when you go into deep meditation, काय होतं? ब्रेन डेड कसं होतं? स्टिलनेस. ठीक आहे. द माइंड बिकम्स सो स्टिल दॅट नो एनी रेज आर एमिटेड.
नथिंग इज इनपुट, काही त्याच्यात इनपुट नाही केल्या जात आणि काही आउटपुट पण मिळत नाही. काय वाटतं तुम्हाला याचं काय बेनिफिट होत असेल? कम्प्लीट रिलॅक्सेशन. ठीक आहे. वेन यू स्टार्ट, म्हणजे मेडिटेशन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही डोळे उघडता, यू स्टार्ट अ फ्रेश. ठीक आहे. जस्ट इमॅजिन की झोपून उठल्यावर तुम्हाला कसं वाटतं? फ्रेश वाटतं. मॅक्सिमम टाईम वाटतं, चला दरवेळेला नाही वाटत, बट मॅक्सिमम टाईम आपल्याला झोपही घेतली 10 मिनिटाची तर कसं फ्रेश वाटतं. So imagine going into a meditation state and waking up after certain minutes and पुन्हा एक नव्याने जीवन सुरू झाल्यासारखं जेव्हा होतं, what wonderful that feeling must be. आवडेल तुम्हाला असं रोज रोज जर झालं तर? तुम्हाला काय होईल? नव्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल, नव्याने काहीतरी विजडम मिळेल, नव्याने काहीतरी एक थॉट्स येतील. ठीक आहे. नव्याने काहीतरी प्रॉब्लेम्सचे सोल्युशन्स मिळतील, नव्याने सगळं काही होईल, होणार की नाही? सो दॅट इज रिअलाइनमेंट. यू आर रियुनायटिंग विथ युअर बॉडी एव्हरी टाइम यू मेडिटेट. ओके, कळतंय की सगळं? कळतंय? लास्ट बेंच, लास्ट बेंचनी हो म्हटलं म्हणजे कळतंय. चला, ओके. नाव स्ट्रगल्स. आय नो व्हॉट स्ट्रगल्स यू हॅव. आय नो, मी पण मुलांना शिकवते, सो मला माहिती आहे. लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन. हाऊ मच युअर कॉन्सन्ट्रेशन स्पॅन? 30 seconds. वाय? बिकॉज द रील टाईम इज 30 seconds. मध्ये तर ते 1 सेकंडचं रील यायचं, टाक टाक. मी म्हटलं, मला तेव्हा टेन्शन आलं, म्हटलं 1 सेकंडचं रील बनतील तर कसंच होईल. सो द अटेन्शन स्पॅन इज लोअरिंग इन युअर केसेस, इन यंग जनरेशन. जेन झी. तुमची जेन कुठली आहे? मिलेनियल्स. नाही, ते तर आम्ही आहे. जेन झी. ते तर आम्ही आहे. ओके. डिजिटल डिस्ट्रॅक्शन्स. ठीक आहे. 1000 गोष्टी आहे तुमच्याकडे करायला, अभ्यास सोडून, है ना? डिजिटल डिस्ट्रैक्शंस, अरे कितना कुछ है. स्नैपचैट है, इंस्टाग्राम है, फेसबुक है. फेसबुक तो अभी तुम लोग देखते नहीं, आई नो, बट बहुत कुछ है, बाकी भी होगा. एक्स, ट्विटर, जो भी है, व्हाट्सएप है, बहुत कुछ है ना? व्हाट इज द नीड ऑफ ऑल दीज थिंग्स? कोणी एक जण सांगा मला. द नीड ऑफ सोशल मीडिया इन युअर लाईफ, इन अ स्टुडंट्स लाईफ काय असेल? कोणीतरी एक जण प्लीज. आय वॉन्ट टू हिअर इट आउट, कारण याचं उत्तर मला मिळत नाही. सांगा. अरे परीक्षा नाही घेते. तुमचे विचार मला कळू देत. सांगा, कोणी सांगा. व्हॉट इज द यूज ऑफ डिजिटल मीडिया इन स्टुडंट्स लाईफ? No, don't tell me that. What is the use in your life? Yes. Updates. Okay. Okay, that is the essential part. Okay. I know notifications are. ठीक आहे. काय आलं ग्रुपमध्ये, काय आलं, काय कोणी पाठवलं, आपल्या सॉफ्टवेअरला कोणी नोट्स पाठवले, जे काय आहे. ऑफकोर्स डिजिटल मीडिया इज एसेन्शियली इन टुडेज लाईफ, फास्ट पेस लाईफ आपण ज्याला म्हणतो. टेक सेव्ही असणं गरजेचं आहे, आय नो. बट कधी कधी नोटिफिकेशन किती असतात? 100. सकाळी उठल्याबरोबर पाय जमिनीला टेकत नाही, पहिल्या हातात मोबाईल आहे तो मांडी घालून येतो की नाही? बापरे, इतक्या लोकांनी काय पाठवलंय. मग ते पाणी पिणं राहिलं, आता ते आपण काय म्हणायचं, व कराग ते सगळं गेलं. हां, करागरे असतं ते बरोबर. तर करागरे सरस्वती नाही आहे, आपली मोबाईल आहे. ठीक आहे. हे सगळं कुठेतरी जात आहे, पण त्याचा आपल्या शरीरावर कुठेतरी खूप वाईट परिणाम होतो आहे. हे तुम्हाला आत्ताच समजायला हवं आणि त्याला चेंज करण्यासाठी तुम्ही काहीतरी करायला हवं. त्याच्यासाठीच मी आलेली बस. त्यामुळे हे सगळे जे अननेसेसरी नोटिफिकेशन्स आहे, अननेसेसरी खूप साऱ्या गोष्टी ज्या शेअर केल्या जातात,
त्याची सकाळी उठून काय गरज असते बस. कोणी तुमच्या पहिले तुमच्या फ्रेंडला हॅपी बर्थडे विश केलं, काय फरक पडतो का? मीच पहिले करणार, मग त्याच्यासाठी 12 वाजेपर्यंत जागणार, नाही तर मग सकाळी उठून पहिले मी टाईप करणार. ठीक आहे, त्याचे डोळे पण असे असे किलकिले असतात आणि त्याच्यात ते टाईप करायचं. दिस इज रॉंग. दिस इज रॉंग फॉर युअर बॉडी. ठीक आहे, त्याच्यामुळे असं नाही म्हणत की मी आपला मोबाईल गोदावरीत टाकून द्या, नाही, असं तर होणार नाही. आपल्याला गरज आहे, पण त्याचा कुठे आणि लिमिटेड यूज कसा करता येईल आणि स्मार्ट यूज कसा करता येईल. स्मार्टफोन आहे, ठीक आहे, पण आपण गाढवासारखा उपयोग करतो. तो फोन स्मार्ट आहे, वॉच आपली स्मार्ट आहे, पण आपण गाढव बनत चाललो आहे. ठीक आहे, त्यामुळे मेंटल प्रेशर तुमचा स्ट्रगलचा एक अजून भाग आहे. मेंटल प्रेशर, खूप सारे प्रेशर, ऑफकोर्स आय नो, खूप सारे असतात. कॉम्पिटिशन आहे, बेस्ट करायचं आहे, इतकी सारे आपले कॉम्पिटिटर्स असतात. कॉम्पिटिटर्स नसले तरी पण पुढचे फ्युचर लाईफचं आहे जे प्रेशर आहे. आता काय करायला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, काय केल्याने आपण एक्सेल करू शकू आपल्या आपल्या फील्डमध्ये, याचं एक प्रेशर. फॅमिली प्रेशर, इकॉनॉमिकल प्रेशर, खूप प्रेशर आहे. त्यानंतर लॅक ऑफ इमोशनल सपोर्ट. ChatGPT सब तो बता देगा, लेकिन अभी मुझे डिप्रेशन आहे उसका सोल्यूशन नाही दे सकता ChatGPT, है ना. त्याच्यानंतर कोणीतरी मित्रच पाहिजे की ज्याला मी सांगू शकेल आणि अरे यार सोड, चल चहा पिऊन येऊ, काही होत नाही, असं ChatGPT नाही करू शकत. त्यामुळे लॅक ऑफ इमोशनल सपोर्ट इन टुडेज वर्ल्ड, इन टुडेज स्टुडंट लाईफ, हे पण एक मोठा इश्यू आहे. त्यानंतर आयडेंटिटी क्रायसिस, तेच की मला कसं काय वेगळं करता येईल आयुष्यामध्ये, तो एक विचार. अनहेल्दी लाईफस्टाईल, हे तर आहेच. जंक फूड, त्याच्यानंतर लेट नाईट मोबाईल, लेट नाईट मूवी वॉचिंग, बिंज वॉचिंग. ठीक आहे, एक एपिसोड, दुसरा एपिसोड, तिसरा एपिसोड, आपण ती सिरीज संपल्यावरच आपलं मन शांत होतं 4 वाजता, चला आता मी झोपते, है ना. त्यानंतर इन्फॉर्मेशन ओव्हरलोड. इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आता सगळ्यात, सबका पता है लेकिन खुद का पता नहीं, है ना. सब पता है मुझे, लेकिन मुझे क्या चाहिए वही मुझे पता नाही. सगळ्यात मोठा जो प्रश्न मला असं वाटतो की सध्याच्या यंग जनरेशनमध्ये आहे तो हाच. सगळं माहिती आहे, रॉकेट सायन्स माहिती आहे, ते अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये काय काय कसं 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 झालं, सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे. पण आपली आई कुठली अँटी अपर्टन्सिव्ह घेते, ती होती ना, ती होती, ती फोनमध्ये आहे माझ्या काहीतरी, पण आपण एक गोळीचं नाव लक्षात ठेवू शकत नाही. दिस इज द कंडिशन. कोणाला आपल्या आईवडिलांचे मोबाईल नंबर पाठ आहे? ओके, आपल्या बहिणीचा, भावाचा, बहिणीचा. ओके, आता तुमचे जे बेस्ट फ्रेंड आहे त्यांचे मोबाईल नंबर पाठ आहे? बघा किती हात कमी झाले, ओनली 5-6. ठीक आहे, आधार नंबर कोणाला पाठ आहे? टीचर्सला पाठ आहे. सो रिमेंबरिंग थिंग जे आहे ते खूप कमी झालं आहे. आपण खूप साऱ्या गोष्टी डिजिटल गोष्टींवर सोडून दिल्या आहे. मेरा पासवर्ड अरे गूगल के पास है ना, मुझे क्यों चाहिए, वो ध्यान में रखेगा, मैं क्यों ध्यान में रखूँ, मी काय काय लक्षात ठेवणार. तेच आहे की अननेसेसरी इन्फॉर्मेशन आपण लोड करतो आणि जी कामाची गोष्ट आहे आपण तीच लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे होतं काय की 100 गोष्टी दिसतात, खूप सारा किऑस जमा होतो आपल्या माइंडमध्ये. माइंड फॉगिंग, ब्रेन फॉगिंग खूप कॉमन आहे. होतं, तुम्हाला पण होत असेल की खाली उतरला, कबर्ड उघडला, म्हणजे तुमचं लॉकर, मी कोणतं पुस्तक घ्यायला आलं होतं आठवतच नाही, मग पुन्हा वर जावं लागतं त्याच्यासाठी, अरे हां वो स्वस्त का बुक लेना. दिस इज हॅपनिंग अ लॉट. का? कारण तुम्ही जेव्हा जोपर्यंत खाली उतरता तोपर्यंत 100 विचार तुमच्या डोक्यात येऊन गेले असतात. अरे यार, मग ते त्यांना व्हॉट्सअप करायचं आहे, मग त्यांना फोन करायचं आहे, मग त्यांना हे करायचं आहे, मग त्यांना मेल करायचं आहे. पण तुम्ही आले कशाला खाली? जर तुम्ही वरून खालपर्यंत उतरताना स्वस्तवृत्त बुक, स्वस्तवृत्त, मनात एकच जर विचार असेल तर विसराल का? नाही विसरणार. हेच होत आहे. म्हणून तुमचा अटेन्शन स्पॅन कमी होत आहे, रिमेंबरिंग पॉवर कमी होते आणि या सगळ्या गोष्टी, ज्या इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवण्याची कपॅसिटी आहे ती कुठेतरी मिस होते. लेफ्ट ब्रेन, राईट ब्रेनचा कॉन्सेप्ट माहिती आहे सगळ्यांना? काय असतो?
राईट ब्रेन काय करतं, लेफ्ट ब्रेन काय करतं? कुठले कुठले सेंटर्स असतात? चला, कोण सांगू शकेल? चला, रफली ओव्हरऑल आयडिया मी देते. जेव्हा पण आपण कुठलीही इन्फॉर्मेशन, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जेव्हा आपण परसिव्ह करतो, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो, ती लेफ्ट ब्रेनमध्ये स्टोअर होते. ठीक आहे. आणि राईट ब्रेनमध्ये काय स्टोअर होतं? सगळा कचरा. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघा, जे लोक आर्टिस्टिक असतात, म्हणजे असं मी हे नाही करते जज, पण जनरली ज्यांचं कुठलं तरी एक आर्ट चांगलं असतं, त्यांची लक्षात ठेवण्याची कपॅसिटी जास्त चांगली असते. आर्टिस्टिक लोक, आर्ट कॅन बी एनिथिंग, इट कॅन बी पेंटिंग, इट कॅन बी म्युझिक, इट कॅन बी एनिथिंग. त्यांना लक्षात पटकन राहतात बिकॉज दे हॅव स्टिम्युलेटेड देअर लेफ्ट ब्रेन. ठीक आहे. लेफ्ट ब्रेन इज मोर आर्टिस्टिक इन नेचर. इट इज सगळ्यांना माहिती आहे थोडं बहुत प्रमाणामध्ये की असं असतं. सो त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत त्या पहिले लक्षात ठेवायच्या, रादर त्या रिवाईज करायच्या आणि अननेसेसरी गोष्टींना डिलीट करायचं. सगळ्यात पहिले तर काय करायचं, डिजिटल डिटॉक्स ऐकलंय? डिजिटल डिटॉक्स सध्याच कॉमन आहे, आपण करतो. काय असतं डिजिटल डिटॉक्स म्हणजे? रिस्ट्रेन फ्रॉम युअर फोन ॲटलिस्ट स्टार्ट विथ 15 मिनिट्स अ डे. ठीक आहे. 15 मिनिट्स पण तुम्ही राहू नाही शकत. जस्ट इमॅजिन की आपण 15 मिनिटाच्या वर आपण आपल्या मोबाईलला सोडून राहू शकत नाही. मैं तुम्हारे सिवा नहीं जी पाऊंगा, आपलं मोबाईलसाठी आहे हे ब्रीद वाक्य झालेलं. त्यामुळे पहिल्यांदा स्टार्ट करायचं असेल डिजिटल डिटॉक्स, तर सगळ्यात पहिले 15 ते 20 मिनटं मोबाईल साईडला ठेवून काहीतरी करा. ऑफकोर्स तुम्ही लेक्चर्स अटेंड करता, तो पार्ट तुम्ही डेडिकेट करता, बट अदर दॅन दॅट वेन यू आर अलोन, वेन यू आर डुईंग नथिंग ऑर डुईंग स्टडीज, ट्राय टू कीप युअर फोन अवे. आणि जर तुम्ही मोबाईलमधनं स्टडी करत असाल, जर त्या नोट्समधनं तुम्ही स्टडी करत असाल, तर पुट युअर नोटिफिकेशन्स टू 0. कुठलंही बीप झालंच नाही पाहिजे. ठीक आहे. तुम्ही नंतर जाऊन बघू शकता, व्हॉट्सअपला जाऊन बघू शकता, इंस्टाग्राम नंतर स्क्रोल करू शकता, बट जस्ट डू वन थिंग दॅट यू रेस्ट्रिक्ट युअर टाईम, यू रेस्ट्रिक्ट युअर एनर्जी टू सम लिमिटेड टाइम टू दिस डिजिटल मीडिया. ठीक है, सोशल मीडिया, कि इतना टाइम इतना करना, इतना टाइम ये करना, ये करना, ये करना. ठीक है. इसमें से 15 मिनट्स जो है वो खुद को देने. खुद को मतलब देने मतलब क्या करना है? ऐसे में बोल नहीं रहे कि जाके बैठ जाओ, हिमालय चले जाओ और ओम नमः शिवाय करो. नहीं, कहीं भी बैठो. इतना सुंदर कॅम्पस आहे तुमचं. ठीक आहे. इतकं छान, तुम्ही बसून झाडाखाली बसून पण शांत बसू शकता. आता मी बरेच वर्षांनी मी पाहिलं, किती छान वाटतंय, म्हणजे प्लेझंट वाटतंय. ऑफकोर्स आता सध्या गरमी आहे रे, आता नाही म्हणत, पण नंतर तर करू शकता. 15 मिनटं बसू शकता शांतपणे, न बोलता, कोणाशी न बोलता. ठीक आहे. जस्ट फील करणं. ठीक आहे. हवा, ब्रीजिंग, द एअर कमिंग, जे सांगितलं मी, साऊंड ऑफ द लीव्स, साऊंड ऑफ द बर्ड्स चर्पिंग. ठीक आहे. हे सगळं पण फील करण्याच्या गोष्टी. जेव्हा तुम्ही या फील कराल, जेव्हा ॲक्च्युअल फील कराल, तेव्हा अननेसेसरी फिलिंग्स विल गो अवे. ठीक आहे. द फिलिंग ऑफ फोमो, द फिलिंग ऑफ लॅक, द फीलिंग आई कॅन डू एनीथिंग, त्याचे सारखं मनात येतं ना, यार उसका तो इतना अच्छा है, मेरा तो है ही नहीं ऐसा. जे काय, उसके पास इतना अच्छा ये है, उसके पास इतना अच्छा मोबाइल है, उसके पास इसलिए वो इतना अच्छा स्टडी कर सकते हैं. दीज ऑल आर बुलशिट. दिस नथिंग वर्क्स इन रियल वर्ल्ड. ठीक है. वॉट रियली वर्क्स is your focus and your attention, and if it is that on the things you want, you will definitely achieve what you want. Always remember this thing. Now it is, the PPT is just for the sake की तुम्ही काहीतरी बघा, मला बघून बोर झाले तर इथे काहीतरी बघा. ठीक आहे. बट वाय मेडिटेशन इम्पॉर्टंट लिहिलं त्याचं, सांगा बरं काय काय. वाचा, सगळ्यांनी मिळून वाचा. Improves sleep, increases
ओके, चला वाचला. त्यातला अर्धा लोकांना असं वाटतं का मॅडम शाळेसारखं करतायत, बोर करतायत, आम्ही एवढं आता कॉलेजला आलो, प्रोफेशनल याच्या आलो. पण का बरं असं? कारण या छोट्या छोट्या गोष्टी आता जे तुम्ही बोलाल ते तुमच्या लक्षात राहील, हे माहिती आहे. म्हणून आपण श्लोक रिसायटेशन घेतो. श्लोक रिसायटेशन का घेतो? जितक्या वेळा बोलाल तितकं ते लक्षात राहील. त्याच्यामुळे जे बोलाल ते लक्षात राहतं, म्हणून केअरफुली बोला कधी पण. कारण स्वतःबद्दल पण जेव्हा कमेंट पास करायची आहे, स्वतःला जर काही म्हणायचं आहे, यार मैं तो बुद्धू हूँ, मैं तो ऐसी हूँ, मैं तो ऐसा, मेरे साथ ऐसी होता है, माझ्या प्रत्येक कामात अडचणी येतात रे, काही कर, हे जे आपण बोलतो ते तसंच घडत जातं. दिस इज कॉल्ड ॲज मॅनिफेस्टेशन. ऐकलं आहे कधी मॅनिफेस्टेशन? सध्या तुम्ही इंटरनेटवर बघाल तर एकदम बूमवर आहे की मॅनिफेस्ट युअर आयडियाज, मॅनिफेस्ट युअर द गुड थिंग्स इन युअर लाईफ वगैरे. खरंच होतं काय ते? काय म्हणतात ते, शाहरुख खानचा डायलॉग आहे ना की किसी भी चीज को चाहो तो पूरी कायनात. हां, हे कसं लक्षात राहतं? अभ्यास नाही लक्षात राहत. तर काय असतं हे मॅनिफेस्टेशन? डज दॅट रिअली वर्क? येस, मॅडमचा अनुभव आहे, पॉझिटिव्ह अनुभव आहे. तुमचा आहे का सगळ्यांचा? कोणाचा असं कधी केलं आहे मॅनिफेस्टेशन? चलो तो आज से करके देखो, 10 मिनट मैनिफेस्ट करो. ठीक है, 10 मिनट क्या मैनिफेस्ट करोगे? एनीथिंग, गुड स्कोर, गुड काय म्हणू शकतो, किंवा तुमचं काही पर्सनल गोल्स असतील, यु नो, की मदर्स हेल्थ, दादीमाज हेल्थ, फादर्स हेल्थ, इन्क्रीमेंट ऑफ फादर, जे काय तुमच्या क्लोज वनशी रिलेटेड आहे किंवा तुमच्या लाईफशी काही रिलेटेड आहे. ठीक आहे, तर सॅटिस्फॅक्टरी ग्रेड्स किंवा कुठेतरी काही कॉम्पिटिशन असेल, त्याच्यात तुम्ही पार्ट केलं असेल तर आय शुड बी द विनर, आय शुड बी, सगळं मॅनिफेस्ट करा. आणि मॅनिफेस्ट कसं करायचं? मॅनिफेस्ट विथ युअर ओपन आईज ऑलवेज. ठीक आहे, डोंट क्लोज युअर आईज वेन यू मॅनिफेस्ट. स्टँड और सिट इन फ्रंट ऑफ अ ब्लँक स्पेस अँड जस्ट इमॅजिन इट गेटिंग इट. ठीक आहे, ते खरं होतं का पण असं इमॅजिन करणं वगैरे? इमॅजिनेशनची पॉवर खूप आहे आपल्या. एक अशी स्टोरी सांगते जस्ट फॉर द फन. एक स्कॉलर होता. ही वॉज व्हेरी मच इन्क्लाइंड टू ट्रान्सफॉर्म हिज लाईफ. ठीक आहे, त्याला त्याचं लाईफ ट्रान्सफॉर्म करायचं होतं. सो ही वेंट टू अ गुरु. द गुरु वॉज अ नोन पर्सनॅलिटी. ही वेंट टू हिम अँड ही आस्क्ड हिम दॅट गुरुजी प्लीज, आय वॉन्ट टू ट्रान्सफॉर्म माय लाईफ, आय वॉन्ट टू चेंज 360 degree. जस्ट गिव्ह मी सम मंत्र. So Guru said, there is no such mantra, go away. So he said, no sir, no Guru, you have to give me something. I want to transform my life. I have studied a lot. I have studied meditation. I have studied sadhana. I have studied everything related to Hatha Yoga and everything. Just give me one mantra that will help to transform my life. I know all the bookish things, but now I want to try it practically. So just help me out. सो द गुरु गुरु हुशार होते. ते म्हणे की ओके ठीक आहे, आय विल गिव्ह यू वन मंत्र. यू हॅव टू प्रॅक्टिस इट फॉर 40 days अँड यू हॅव टू कम आफ्टर 40 days अँड यू हॅव टू टेल मी वॉट ट्रान्सफॉर्मेशन यू हॅव डन. द मंत्र इज अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी इज द मंत्र, बट while chanting don't think about the monkeys. So he said okay, fine, that's good. Okay, so he went the other day, sat near the Ganga river. छान सगळी तयारी केली, छान आंघोळ बिंघोळ, ब्राह्ममुहूर्त वगैरे, गंगेच्या किनारी येऊन बसला. आता मी म्हणणार अहम ब्रह्मास्मी 40 दिवस आणि मी तर बस चेंज होणार. जसं तो बसला, डोळे बंद केले, अहम आणि मंकीज दिसले. अरे राम, आजचा दिवस तर फुकट गेला. माकडं का दिसतात मला? आता मी नाही विचार करणार माकडांबद्दल अजिबात. पुन्हा डोळे बंद केले, अहम ब्रह्मा. अरे ब्रह्माच्या ऐवजी माकडं दिसतात, काय करू या माकडांचा? एक दिवस गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, रोज त्याला माकडं दिसायची. 10 दिवस तर त्याने खूप प्रयत्न केला, पण 10ही दिवस ती माकडंच दिसत होती त्याला. शेवटी तो 11व्या दिवशी गुरुकडे गेला. तो म्हणे की तुम्ही तो मंत्र घेऊन घ्या माझ्याकडून, मला नाही पाहिजे तो मंत्र, पहिले ही माकडं घालवा. मी डोळे बंद केले की मला माकडं दिसतात. See, this is the power of imagination. Your subconscious mind. ठीक है? What is subconscious mind?
सबकॉन्शियस माइंड इज, आता तुम्ही इथे जरी बसले आहे, स्टील युअर सबकॉन्शियस माइंड इज टेलिंग यू दिस मेडिटेशन थिंग इज नॉट फॉर मी, वाय दिस मॅन इज बॅबलिंग. सी दिस इज द व्हॉट इज इट कॉल्ड एज, जेव्हा पण आपण एखादा एक साचेबद्ध किंवा एक सोसायटीमध्ये जेव्हा आपण जगत असतो, तेव्हा तिथले नियम, तिथल्या परंपरा, रूढी जे काही असतं त्याचा एक साचा बनला असतो आणि तो आपल्या माथ्यावर आपोआप थोपण्यात येतो. मे बी आपण ते बघतो म्हणून आपण तसंच करतो. हे झालं तुमचं सबकॉन्शियस, इनर कॉन्शियस. ठीक आहे, त्याला चेंज करणं खूप कठीण आहे, पण त्याला तुम्ही ट्रेन करू शकता. अनलर्न अँड रिलर्न, विच इज कॉल्ड ॲज अनलर्न अँड रिलर्न. तर त्या सबकॉन्शियसच्या कॅपॅसिटीचं पॉवर इतकी आहे की ती तुम्हाला कुठेही घेऊन जाऊ शकते. ठीक आहे, तुम्ही 10 दिवस रोज तुमच्या सबकॉन्शियसला अफर्मेशन्स जे आपण म्हणतो, अफर्मेशन्स आहे की गुड अफर्मेशन्स, स्वतःला स्वतःच्या कॅपॅसिटीबद्दल जाणीव करून द्या. आय एम गुड, आय एम केपेबल अँड आय कॅन डू एनिथिंग. हे जे अफर्मेशन्स आहेत हे आपण जर रोज स्वतःला सांगत गेलो तर वी कॅन डू गुड, वी बिकम केपेबल अँड वी रिअली कॅन डू एनिथिंग. बिकॉज तुमचा सबकॉन्शियस जो आहे तो काही त्याला समजत नाही. तुम्ही जे सांगाल ते तो म्हणतो. जसं त्या माणसाला काय सांगितलं मंकी, ते त्याने ते लक्षात घेतलं, त्याला मंकीच दिसले. आता मी काही म्हणणार ते तुम्हाला करायचं. डोंट थिंक ऑफ an elephant. What did you do? You thought of an elephant, right? So the subconscious mind or the universe overall do not understand the term no. It only understands what you say. It understands the elephant. It understands your vibrations, of what vibration you are telling yourself or the universe to give a certain thing to you. The vibrations work, the words do not work. How much intensified your feelings are and how much intensified your emotions are. जब म्हणूनच ते वर्ड काय आहे, किसी दिल को अगर शिद्दत से चाहो, इफ यू वॉन्ट समथिंग यू हॅव द ॲबिलिटी, म्हणजे पूर्ण इंटेन्सिफाईड असली पाहिजे ती कुठली विश आहे तुमची. जर ती असेल तरच ती मिळेल, नाहीतर ती मिळणार नाही. ठीक आहे, अँड दिस इज लॉ, सो इट कॅनॉट बी चेंज. एखादी वस्तू खाली पडली, पडेलच का, लॉ ऑफ ग्रॅव्हिटी इज देअर. सो मॅनिफेस्टेशनसाठी हा लॉ नेहमी वर्क करतो. वॉट एव्हर युअर इमोशन्स अँड वॉट एव्हर युअर फिलिंग्स आर, इफ दे आर व्हायब्रेटिंग ॲट अ सर्टन लेवल, द युनिवर्स विल वर्क फॉर यू. ओके, दिस स्टिल क्लिअर? कळतंय सगळ्यांना मी काय म्हणते? आय थिंक कळतंय. ठीक आहे, वेज टू प्रॅक्टिस मेडिटेशन काय काय आहे? खूप सारे आहेत, तेच मी सांगितलं. खूप प्रकारे तुम्ही मेडिटेशन करू शकता. माइंडफुलनेस, लव्हिंग काइंडनेस मेडिटेशन, व्हिज्युअलायझेशन अँड चक्र मेडिटेशन. आता माइंडफुलनेस मेडिटेशन, जस्ट ऑब्झर्व द थिंग्स, ऑब्झर्व युअर ब्रेथ. ओके, ऑब्झर्व युअर, जेव्हा पण तुम्ही बसले आहात, जस्ट ऑब्झर्व द वेट ऑफ युअर बॉडी. ऑब्झर्व, जस्ट फील युअर स्पाइन, फील युअर टोज, फील युअर लेग्स, फील युअर हँड्स, हाऊ दे आर. ठीक आहे, हे सगळं ऑब्झर्व करणं विदाउट एनी इंटरप्शन इज माइंडफुलनेस मेडिटेशन. सेकंड इज लव्हिंग काइंडनेस. लव्हिंग काइंडनेस म्हणजे कधी कधी तुमचे रिलेटिव्स किंवा तुमची मदर, तुमचे कोणी घरचे जे आहे आजारी आहे किंवा दे आर सफरिंग फ्रॉम एनी एलिमेंट और एनी इमोशनल एलिमेंट. सो यू कॅन मेडिटेट फॉर देम ऑल्सो. यू हॅव टू इमॅजिन देम हिलिंग. ठीक आहे, त्यांच्या हिलिंगसाठी तुम्ही पण इथे बसल्या बसल्या you can meditate. Okay, that kind of a prayer or kind of a meditation, both way. Visualization. So I said की ब्लँक, जसं तुम्हाला एखादं मॅनिफेस्ट करायचं आहे तर ब्लँक वॉलच्या समोर तुम्हाला बसायचं आहे अँड यू हॅव टू जस्ट इमॅजिन विनिंग द कॉम्पिटिशन, स्कोरिंग द गुड मार्क्स, द ग्रेड कार्ड, जे काय रिझल्ट कार्ड, किंवा तुम्हाला तुमचं PG करायचं आहे पुढे, त्याच्यासाठी तुमचे जे काही तुम्हाला हवं आहे ते व्हिज्युअलाइज करा. त्यानंतर चक्र मेडिटेशन. चक्र, षटचक्र सगळ्यांना माहिती आहे. वी वोंट गो इन टू द डीप पार्ट, पण षटचक्राचं पण मेडिटेशन आहे विच इज द मोस्ट डिफिकल्ट. पहिले तुम्ही फॉर बिगिनर्स लाईक अस
आपण फक्त ह्या प्रकारचे मेडिटेशन करून सुद्धा वी कॅन लिव्ह अ हेल्दी अँड अ गुड लाईफ. माइंडफुलनेस, लव्हिंग काइंडनेस, व्हिज्युअलायझेशन आफ्टर मेडिटेशन. माइंडफुलनेस टूल किट, दिस इज फॉर यू ऑल, दिस इज फॉर मी ऑल्सो. डिजिटल दिनचर्या, ठीक आहे. दिनचर्या वी नो, तर आपली डिजिटल दिनचर्या करायची म्हणजे काय करायची, थोडंसं त्याच्यापासून आपण दूर राहायचं. ओके. फिक्स स्क्रीन टाइम्स. त्यानंतर 1 माइंडफुल ॲक्टिव्हिटी अ डे. जेवण करताना किंवा काही रीड करताना जस्ट फील एव्हरीथिंग यू आर टचिंग अँड युअर एक्सपिरियन्सेस विदाउट एनी डिस्ट्रॅक्शन. ओके. प्राणायाम पॉज, प्राणायाम ऑफकोर्स तुम्ही करू शकता. डीप ब्रिदिंग पण तुम्ही केलं तरी पण सध्याच्या कंडिशनला दॅट विल बी फॉर बिगिनर इट इज गुड. अनफॉलो फॉर पीस. डिजिटल नॉईज, जे मी म्हटले की खूप सारे जे नोटिफिकेशन येतात त्याच्यापासून रिस्ट्रेन युअर सेल्फ. अनफॉलो फॉर युअर पीस. जर्नल युअर माइंड. अफर्मेशन्स मी म्हटले, सो राईट 3 अफर्मेशन्स फॉर युअर सेल्फ डेली. तुम्ही जे काही डायरी लिहत असाल, बिकॉज जर्नलिंग इज व्हेरी अ गुड थिंग टू टू रिड्यूस द केऑस. जे काही तुम्हाला अननेसेसरी थॉट्स आहेत ते लिहून काढा. अँड आफ्टर रिडिंग दॅट यू विल रिअलाइज दॅट मी किती फालतू गोष्टींसाठी आय वॉज टेन्स्ड. दिस इज नथिंग, दिस इज नॉट गोइंग टू प्ले एनी रोल इन माय लाईफ. आता पण प्ले नाही करत आणि नंतरही प्ले नाही करणार. स्टील आय एम सो मच केऑटिक बिकॉज ऑफ दिस थॉट्स. सो दॅट विल गेट रिड्यूस्ड इफ यू जर्नल. ठीक आहे. ईशा क्रिया इज अ डिफरंट थिंग. इफ द टाइम इज देअर वी कॅन गो. सो व्हॉट इज यू हॅव टू रिमेंबर. ॲट फर्स्ट मेडिटेशन सीम थोडंसं डिफिकल्ट वाटेल करायला किंवा होणारही नाही. पहिले 5 मिनटं बसाल, नाही बाबा माझ्याकडून नाही होत आहे. ठीक आहे. इट्स ओके, इट्स ओके टू फील. जस्ट वेन एव्हर यू स्टार्ट मेडिटेटिंग, सगळ्यात इझी वे काय मेडिटेट करण्याचा की ब्रेथ कंट्रोल. तुम्हाला माहिती आहे कासव आणि ससा. कासव का जिंकला आणि ससा का हारला. ससा झोपला म्हणून हारला नाही. सांगा, सस्याचा हार्ट रेट किती असतं, रेस्पायरेटरी रेट किती असतं, खूप जास्त असतं. आणि कासवाचा खूप कमी, म्हणून त्याचं एज किती असतं, म्हणून त्याचं एज खूप जास्त असतं. ठीक आहे. काय म्हणतो, द क्रक्स ऑफ अ गुड लिव्हिंग अँड अ सक्सेसफुल लिव्हिंग. सक्सेस कसं आहे, इट्स अ व्हेरी कन्फ्युजिंग टर्म. What is successful at this moment cannot be the same after a particular time. So सगळ्यात पहिले तुमच्या सक्सेसची डेफिनेशन चेंज करा, है ना. म्हणजे जर तुम्हाला ऑफकोर्स टायमिंग शॉर्ट सक्सेसेस आर इम्पॉर्टंट फॉर अ गुड अँड फॉर अ पीसफुल लाईफ, बट लॉंग टर्म सक्सेस कम्स आफ्टर इफ यू रिमूव्ह युअर concentration. If you go on a very good concentration technique like meditation, जर तुम्ही कराल तरच तुमचं सक्सेस जे आहे ते लॉंग टर्मसाठी टिकून राहील. वन थिंग आय वॉन्ट टू ऑल्सो शेअर दॅट डोपामाइन लूप. ठीक आहे. व्हॉट आर द हार्मफुल थिंग्स वेन यू स्क्रोल. असं आपल्याला वाटतं की अरे स्क्रोलिंग डाऊनने काय होणार, वेळ वाया जातो बस. नो, फक्त वेळ वाया नाही जात, अजून पण काही होतं. Dopamine loop, what is that? Whenever you change your reel or whenever you change your screen, the dopamine आणि serotonin काय आहे दोन्ही. डोपामिन काय आहे आणि सिरोटोनिन काय आहे. न्यूरो ट्रान्समिटर्स आहेत दोघंही पण. हां, ठीक आहे. मग डोपामिन काय करतं, इट्स अ अवॉर्ड गिविंग न्यूरो ट्रान्समिटर. ठीक आहे. जेव्हा आपण शॉर्ट टर्म म्हणजे तो थोड्या वेळासाठी सिक्रेट होतो कमी होतो, सिक्रेट होतो कमी होतो. ठीक आहे. जर तुम्ही 30 सेकंड्समध्ये तुमचे थॉट्स आणि तुमचे हे मतलब रील में क्या होता है, यू आर स्विचिंग फ्रॉम वन थॉट टू अदर, वन टू अदर टू किती सारा, आणि दॅट टू इन अ व्हेरी शॉर्ट स्पॅन. सो युअर ब्रेन इट गेट्स कन्फ्युज्ड. तर डोपामिन जे आहे ते कमी होतं आणि सिरोटोनिन जे आहे, जे लॉजिकल थिंकिंग, कॉग्निटिव्ह फंक्शन याच्यासाठी जे एसेन्शियल असतात ते पण डिप्लीट होतं. सो द बोथ गोज इन डिप्लीशन. आणि हे एका डेच्या याच्यामुळे नाही,
जेव्हा तुम्ही कंटिन्यू हे रोज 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 जेव्हा कराल आणि फॉर अ लॉंग टाईम, असं नाही की 10 मिनिट्समध्ये मी केलं तर माझं डोपामिन आणि सेरोटोनिन कमी, नाही, पण दिवसातला जर तुम्ही स्क्रीन टाईम स्वतःच्या ह्याच्यात जाऊन बघितला किती आहे, तर तेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल की ते किती जास्त आहे. ठीक आहे. ते जसं लहान मुलांचं ते एक कार्टून असतं ना, कोको मेलन, माहिती आहे, तर त्या कोको मेलनमध्ये इतके कलर्स यूज होतात, दॅट इज व्हेरी हार्मफुल फॉर चिल्ड्रन. जर तुमचं कोणी लहान असेल आणि ते बघत असेल तर त्यांना प्लीज कन्वे करा. बिकॉज म्हणजे जेव्हा स्क्रीन जे आहे जेव्हा ती वारंवार चेंज होते, दॅट कन्फ्युजेस युअर माइंड. त्याच्यामुळे न्यूरो ट्रान्समिटरचा सिक्रेशनचा पूर्ण इम्बॅलन्स होतो आणि दॅट कॉजेस ब्रेन फॉगिंग अ लॉट. ठीक आहे. सो दिस टू गेट रीड फ्रॉम दिस डोपामिन लूप, जस्ट रिस्ट्रिक्ट युअर डिजिटल टाईम, स्क्रीन टाईम. आपल्या सेटिंग्समध्ये असतं स्क्रीन टाईम. आजचं होमवर्क तुम्ही जाऊन बघा की आपलं स्क्रीन टाईम किती असतं आणि रोजचं टार्गेट ठेवा की अर्धा तास त्याच्यातनं आपला कमी झाला पाहिजे. अर्धा तास याच्यासाठी म्हटलं कारण तो 8 ते 9 तास असतो. जर तुम्ही बघाल तर ऑलमोस्ट 8 to 9 hours आपला स्क्रीन टाईम आहे. ठीक आहे. So remember, meditation takes practice. At first it may seem your head is busy with thoughts or uncomfortable feelings. It may be challenging to try and observe them without reacting to them. Just observe them. Just observe your breath. तेच कासवाडी ससाची मी गोष्ट याच्यासाठी सांगितली की ऑब्झर्व युअर ब्रेथ अँड कंट्रोल युअर ब्रेथ. वेन यू कंट्रोल युअर ब्रेथ, युअर सेल्स ऑल्सो गेट कंट्रोल. त्या सेल्सचं अलाइनमेंट होतं. म्हणजे इफ यू चांट ओम, काय होतं कोणाला माहिती आहे? स्टडीज झाले आहेत खूप सारे ओम चॅन्टिंगवर. व्हायब्रेशन्स आर क्रिएटेड. एक नाद क्रिएट होतो जो आपल्या सराउंडिंगला पण जे कोणी बसले असतात त्यांना पण ते व्हायब्रेशन्स फील होतात. कधी कुठे पण ओम आरती होत असते मंदिरात किंवा कुठे पण कोणी मेडिटेशन मॉर्निंगला जे ग्राउंड योगाज होतात तिथे जे लोक बसले असतात ते फक्त ओम चॅन्ट करतात, पण त्याचे व्हायब्रेशन जर तुम्ही तिथनं पास पण झाले तर यू कॅन स्टील फील द व्हायब्रेशन्स. ठीक आहे. सो दॅट इज द पॉवर ऑफ व्हायब्रेशन. बिकॉज साऊंड ट्रॅव्हल करतं का स्पेसमध्ये? देवापर्यंत आपला साऊंड जातो का? कोण ऐकतो सॉन्ग? आपण जरी कुठल्याही देवाचं किंवा कुठलंही काही आपण चांट करतो ते कोणी ऐकतं का? It is not for someone to listen, it is for yourself. It creates a vibration in yourself and it creates the positive aura and the transformation is being done to you. Okay? So take away home message. Let's unplug to realign. Realign your body, realign your cells, realign your thoughts, realign your emotions, everything. Let's pause and be present. या मोमेंटला राहा. Future, past, it's gone. It's yet to come. So, present is yours. Just grab that and let's be mindful students of Ayurveda and of life. Thank you. मॅडम एक मेडिटेशन प्रॅक्टिस घेऊ शकतो का? घेऊ शकतो. एक मी व्हिडिओ प्ले करते. You have to just follow the instructions given by him and just close your eyes. Are you looking to work for that? Find it not before. Simple, let me be so with. दीपक चोपडा ऐकलंय कोणा? डॉक्टर दीपक चोपडा इज अ फेमस न्यूरो फिजिशियन and he has his tremendous work done on meditation, mindfulness and everything. You can just go, if you wish to, you can go. खूप सारे व्हिडिओ आहेत त्यांचे, एकदा जस्ट गो थ्रू पण करू शकता तुम्ही. आय एम प्लेइंग हिज व्हिडिओ ओनली. We won't close our eyes, okay? So have what is called soft eyes, which means become aware of the space we're in. Don't focus on me, although you're aware of me on the screen, but actually I'm in your consciousness right now. But just be aware of the space we're in. And now let's start our meditation.
So start to observe your breath. Start to observe your breath. Don't manipulate it. And notice that even as you observe it, it slows down. Your mind will wander. When you become aware that it wanders, bring it back to your breathing. As it goes in through your nostrils and then out through your nostrils. Okay, now we're going to do something very interesting. You may keep your eyes open, but start to repeat your full name. So I am Deepak Chopra. I am Mary Jo. Repeat it mentally. And now invite all the stresses you have right now, all the things you have to do, your deadlines, all the problems you have. Invite them, let your awareness fill up with them. Okay, now drop your last name, just repeat your first name. I am Deepak. Mentally. And this time, invite experiences from your childhood into your awareness. When you were less than 12, your parents, siblings, your school, and classmates. Happy days, lots of happy days. And now drop your first name. Just say I am. With no labels attached. I am. Let memories and thoughts fade. Just I am. Now if you want, you can replace I am with or Om. Just the sound. No associations. Let's do it for a few seconds. Now even let that go. Sit quietly and just be aware of being aware. This is our ground state before a thought arises, before a feeling. It's who we really are. A field of infinite potential. Rest in being. Rest in awareness. Rest in existence. Just be. Okay, before we come out, feel all the sensations in the body. I hope you're feeling a little refreshed. You can do this again and do it as often as you want. And you can do it for longer. Thank you. तेच खूप छोटासा होता, but we feel fresh after doing that. So do it often and live, don't just exist. Thank you. Thank you so much, Dr. Mayuri ma'am, for your exceptional presentation. Thank you. of the event. Your insight and expertise made us significant, and we are grateful for your valuable contribution. Thank you again for sharing your knowledge and making our event success. Now I call upon stage Dr. Rekha madam to felicitate Dr. Mayuri ma'am with the certificate and sampling as a token of appreciation. Thank you, ma'am. सुंदर. Thank you. Now I call upon stage our student Sneha Lade for photos, please. संधी दिल्याबद्दल तुम्हाला Good थँक्यू. afternoon, everyone. Distinguished guest lecturer, हो, super. our dais, and all students.
खूप It is danger my आहे immense मॅडम. pleasure to extend a vote of thanks in front of you all. We appreciate the efforts of our guest lecturer, Dr. Mayuri Shinagurkar ma'am, for her insightful knowledge and our environment. I also want to thank Dr. Arana Gandhi, Dr. Arana Gandhi ma'am for their immense presence here. I also want to thank all of our respected teachers for their time and here presence. At last but not the least, I want to thank all of our students for their time. Thank you all. And looking forward, I also want to thank Dr. Mayuri Shinagurkar ma'am. Thank you, ma'am. Thank So here I declare the end of the event.